दिवचले शेतकारां खातीर जाल्ले प्रशिक्षण कार्यशाळेंत नाल्ल लागवडी विशीं मार्गदर्शन केलें। भारत एग्रो सर्विसेस, रिलायन्स पॉलिमेर आनी अल्ट्रा नॉन वुवन हांच्या जोड पालवान कृषी तंत्रज्ञान वेवस्थापन यंत्रणेन ही कार्यशाळा घडोवन हाडिल्ली। रत्नागिरीच्या नाल्ल संशोधन केंद्राचे निवृत्त शास्त्रज्ञ दिलीप नागवेकर हाणें नाल्ल लागवडी विशीं शेतकारांक मोलादीक म्हायती दिली। जाल्यार रिलायन्स पॉलिमेर आनी अल्ट्रा नॉन वुवनाचे अक्षय सिन्हा हाणें पिकांचो किडी पासून बचाव कसो करचो ते विशीं म्हायती दिली। वैसे ही हमारे पास प्लास्टिक का भी पूरा बनता है। उंच म्हणजे जवळजवळ त्याचा आयुष्य 70-80 वर्ष काही शतक सुद्धा आपल्या भागामध्ये बघतो आपण। आणि त्याचं खोबरंही चांगलं असतं, थोडीशी उशिरा लागायला लागतात, 7-7 वर्षांनंतर त्याची मग फळदाणा होते। आणि दुसरी जात आहे ती म्हणजे शेंगू जात, ज्याला आमच्याकडच्या भागात सिंगापूर म्हणतात। काय जे लवकर येते, साधारण 3.5-4 वर्षामध्ये त्याला फुलोरे यायला सुरुवात होते। उंची कमी असते, उंची कमी अशी यासाठी असते की साधारणतः 30-35 वर्षापर्यंत त्याचं आयुष्यमान, त्यामुळे तेवढंच ते वाढतं। त्यामुळे आपल्याला वाटतं की हे शेंगू झाड आहे काय। आणि त्याचं खोबरं थोडंसं नाही म्हटलं तरी पातळ असतं आणि तेलाचं प्रमाण कमी असतं। आणि तिसरी आपण आता जे करतो ते संकर जाती म्हणजे टी म्हणजे उंच आणि टेंबूचा संकर केला, तसाच टेंबू आणि उंचचा संकर केला आहे। आणि या संकरित साधारण 4-5 वर्षामध्ये लागायला लागतात आणि त्याचं उत्पादन चांगलं असतं। आपल्याला कुठल्या संकर झालं, कारण कसं विचार केला तर नारळ हा प्रत्येक झाड हे संकरितच आहे। कुठल्या प्रकारचे परागकरून पडलेले कुठल्या झाडाचं झालंय त्याचं तर आपल्याला काय माहीत नसतं, पण याच्यामध्ये माहिती असते। त्यामुळे आपण हे स्वतः तयार करत असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला माहिती असतं कुठल्या झाडाचं चांगलं झाड निवडून त्याच्यावरती आपण संकर करतो। जो हम यहाँ पर डिस्कशन कर रहे हैं, 2 तरीके से यूज कर सकते हैं। एक जो होता है जो फ्रूट कवर बोल रहे हैं, फ्रूट कवर इज बेसिकली आइदर बंच होता है जैसे बनाना में होगा। सिमिलरली मैंगो में भी लोग बोलते हैं कि 4-5 मैंगो एक साथ होते हैं, तो उसको भी बंच के हिसाब से यूज कर सकते हैं। और इट कैन बी यूज एज सिंगल प्लेसेस, जैसे आपका दालिम में और बहुत सारे फ्रूट्स में होता है। सेकेंड एप्लीकेशन इज क्रॉप कवर।